या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। भावई भवानी चरणी गोव्याचे मुख्यमंत्री नतमस्तक। हे शिवरायांना अभिवादन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मालवणात। आणि सिंधुदुर्ग आणि गोव्याचं नातं असंच कायम राहो, डॉक्टर प्रमोद चव्हाण यांचं प्रतिपादन। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवदर्शनासाठी आलेत। डॉक्टर प्रमोद सावंत पुण्यभूमी माणगाव दत्त मंदिरमध्ये विधिवत पूजा करून दत्तचरणी नतमस्तक झालेत। यावेळी त्यांनी विधिवत पूजा करून आरती देखील केली, तर त्यांचे कुलदैवत श्री भवानी माता आणि श्रीदेवी भावईचं दर्शन घेण्यासाठी पुणकेरीत रवाना झाले। श्री ब्रह्मादि हरिहरात्मक भगवान दत्तात्रेय सांगाय परिवार श्रीमद परमहंस प्रेमराजकाचार्य सद्गुरु श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज दत्तात्रेय देवदास महादेवी सर्वोपचारार्थे गंधपुष्पमेमी परिपूर्ण पाणी विड्यावरती नमः गणपतये नमः। विधिगणार्थे चंदनं समर्पयामि, अलंकारार्थे अक्षर नमस्कारं कार्यमे निर्विघ्नं कुर्मे सर्वकर्तृ महागणपते नामन्त्रं पुष्पमेमी आवाहनं न जानामि न जानामि तवर्चनं भूषणं शरणं परमेश्वर मन्त्रहितं प्रज्ञानं भक्तिं सर्वजन्तु नमः परिवर्तयामि। महागणपतये नमः। नीराञ्जनदीपं समर्पयामि। महागणपतये नमः। श्रीभुवनाची विधाली गुणगणा शिवाजनाथं निश्चितस्वजानं हे देव श्रीवदत्ता हरिवाणिता हरिवदिता हे देव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि। सच्चिदं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। अवधूतचिन्तन श्री गुरुदेव दत्त। सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षरगावे सहस्रनाम्ने पुरुषाय शब्दे सहस्रकोटि युगधारिणे नमः। नमस्कारान् समर्पयामि। सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षरगावे नमः। करचरणकृतं वा कायजं करोमि। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ तू हा अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. भावई देवीच्या दर्शनासाठी मी आज कुणकेरी गावात आलो. सिंधुदुर्गात वेळोवेळी कार्यक्रमासाठी येत असतो. सिंधुदुर्ग आणि गोवा यांचं नातं गोवा मुक्तीच्या आधीपासून आहे. आरोग्य रोजगारासाठी इथले लोक गोव्यात येत असतात. आरोग्याच्या बाबतीत चांगली सेवा गोवा सिंधुदुर्गला देत राहील. आपलं हे नातं असंच ठेवण्यासाठी आपले प्रयत्न असणार आहेत. सरकार कुठलंही असो हे नातं असंच राहिलं पाहिजे असं मत गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी व्यक्त केलं. कोकणसाचे सल्लागार संपादक किशोर नाईक गावकर यांनी त्यांच्याशी संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते. पाहूयात. आज आपण कुणकेरी या ठिकाणी आहेत आणि कुणकेरी गावात आज अत्यंत प्रसन्न आणि उत्साहाचं वातावरण आहे, कारण गोव्याचे लाडके मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत या ठिकाणी आलेले आहेत देवदर्शनासाठी. ते सावंत असल्याकारणाने या गावाशी त्यांचं एक अनोखं भावनिक अशा पद्धतीचं नातं आहे आणि खास या ठिकाणी देवदर्शनासाठी ते आलेले आहेत. संपूर्ण गावकरी या ठिकाणी जमलेले आहेत आणि डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या या भेटीमुळे या गावात ज्या पद्धतीचं उत्साहाचं आणि प्रसन्न वातावरण आपल्याला पाहायला मिळतं, त्याचवरून डॉक्टर प्रमोद सावंत यांचं जे कार्य आहे गोव्यातलं कार्य ते याच्यातनं स्पष्ट होतं. सिंधुदुर्ग आणि गोवा यांच्या नात्याचं आपल्याला वेगळं काही सांगायचं गरज नाही. एक पूर्वी काळापासून हे एक अनोखं नातं राहिलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी गोव्यात प्रशासन चालवलेलं आहे, त्यांच्या एका निर्णयाची या ठिकाणी चर्चा होते. आरोग्याच्या बाबतीत, रोजगाराच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात इकडचा घटक हा गोव्यावरती अवलंबून आहे आणि त्यामुळेच गोवा हा नेहमीच त्यांच्या हृदयाकडे राहिलेला आहे. सर, आज कुणकेरी गावात तुम्ही आलात. काय नेमकं तुम्हाला, तुमच्या मनात काय नेमक्या भावना आहेत? या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं आणि गोवा राज्य आणि सिंधुदुर्ग या संबंधीच्या नात्यासंबंधी तुमच्या मनात नेमक्या काय भावना आहेत? आज कुणकेरी गावामध्ये देवी भावईचं दर्शन घेण्यासाठी खास करून या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणचे कुणकेरी गावातली सरपंच मॅडम सावंत, त्याचबरोबर आमचे या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे नेते राजन तेली, प्रभाकर सावंत, बाकी सगळेजणांनी, गावातल्या सगळ्या गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी स्वागत केलं. फक्त देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी येणं झालं होतं, पण एकंदर सिंधुदुर्ग ह्यावेळी वेळच्या वेळी वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी येणं होतं आहे आणि त्यामुळे आज सिंधुदुर्गातील अनेक कितीतरी कार्यकर्ते, सरपंच, पंच, जिल्हा प्रशासन यांनी खूप मोठ्या उत्साहाने स्वागत केलं. मी तसं बघितलं तर सिंधुदुर्ग आणि गोवा यांचं अतूट नातं हे म्हणजे गोवा मुक्तीपूर्वीपासून आहे. म्हणजे गोव्याच्या मुक्तीमध्ये पण जे सिंधुदुर्गाचा सहभाग अगोदरपासून होता आणि त्यानंतर तर सिंधुदुर्गातील कितीतरी उद्योग असेल, व्यवसाय असेल, मेडिकल फॅसिलिटीज असेल, ही लोक गोव्यावरती डिपेंड आहेत. त्यामुळे सातत्याने त्यांना सदोदित सहकार्य राहिलेलं आहे. यापुढेही अशाच पद्धतीचं सहकार्य, शेजारील राज्य, शेजारील जिल्हा असल्याकारणाने, एकमेकाशी सहकार्य असल्याकारणाने चांगले संबंध प्रस्थापित करणं हे सातत्याने कर्तव्य आहे. सरकार कुठलीही असो, पण लोकांसाठी दोन्हीही सरकारच्या प्रशासनानं सहकार्य करणं हे सातत्याने काळाची गरज आहे. आणि आपण जसं म्हणतोय की लोक उपयोगी प्रकल्प हे सगळ्या लोकांसाठी उपयोगी होणं हे सातत्याने गरज असते. इथली कित्येक मुलं फक्त नोकरी नाही, शिक्षणासाठी पण त्या बाजूला जात असतात. ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट लेवलचं, युनिव्हर्सिटी लेवलपर्यंत शिक्षण घेण्यासाठीही सिंधुदुर्गातली मुलं हे गोव्यामध्ये तिथं राहून एक म्हणजे जसं आपण म्हणतोय की हायस्कूलपासून युनिव्हर्सिटी लेवलपर्यंतचं शिक्षणही गोव्यामध्ये कंप्लीट करतात.
सर, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक अत्यंत मोठी गोष्ट म्हणजे माननीय पंतप्रधान हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणार आहेत. 4 डिसेंबर रोजी नौसेना दिवस हा सिंधुदुर्गात मालवण या ठिकाणी साजरा होतो. एक मोठी म्हणजे जिल्ह्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यासारख्या ठिकाणी पंतप्रधान येऊन अशा पद्धतीनं एक मोठा सोहळा या ठिकाणी होतो. या सोहळ्याकडे तुम्ही कसं बघता आणि पंतप्रधानांच्या या भेटीमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नशीब उजाळू शकतं का? किशोर, मी खरोखरच माननीय प्रधानमंत्र्यांचं खूप खूप स्वागत करेन की पूर्ण देशाच्या आपण चारही बाजूने जर कोणी आतापर्यंत प्रवास केला असेल तो माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी. मग दक्षिण असेल, उत्तर असेल किंवा पश्चिम असेल, या बॉर्डरला जाणं आणि त्या बॉर्डरपासून दॅट इज अन बॉर्डर विलेज इज द फर्स्ट विलेज ऑफ द कंट्री ह्याने त्याचा उल्लेख करणं. म्हणजे आपण मालवणमधल्या समुद्राच्या काठी असलेला मालवण किल्ला आणि त्या ठिकाणी नौदल दिन सेलिब्रेट म्हणजे सेलिब्रेट म्हणण्यापेक्षा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अनावरण करण्यासाठी या ठिकाणी येतात. महाराष्ट्र प्रशासन तर त्यांचं स्वागत करतेच आहे, पण त्याचबरोबर गोव्यातील सरकार आणि गोव्याच्या लोकांच्या वतीनेही मी त्यांचं खूप खूप स्वागत करतो. आणि कोकण बेल्ट तसं बघितलं तर पूर्ण कोस्टल बेल्ट म्हणजे टिल महाराष्ट्र, गोवा, कारवार ते कर्नाटक आणि केरळपासून ह्या दृष्टीने ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण नौदल दिन माननीय प्रधानमंत्र्यांनी कोकणाच्या ह्या किनारपट्टीवरती साजरा करणं, कारण आपण ज्यामध्ये म्हणतोय की बॉर्डर ज्या पद्धतीने एखादी कोस्टल बॉर्डर ही तेवढी स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. नौदलाचं बल वाढवण्यासाठी माननीय प्रधानमंत्री या ठिकाणी येतात. त्यांचं मी खूप खूप स्वागत करतो आणि नक्कीच त्या कारणानं येत्या काळात पूर्णतः सिंधुदुर्ग जिल्ह्याचं भाग्य उजाळेल असं मी नक्कीच सांगेन. या ठिकाणचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि या ठिकाणचे पालकमंत्री श्री रवी चव्हाण साहेब खूप चांगलं काम करतात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नुसार अजूनही त्यांचं काम खूप मोठ्या प्रमाणे येत्या काळामध्ये होईल याची अपेक्षा या ठिकाणच्या लोकांना आहे. सर, आता लवकरच लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रात तर विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका एकत्र होण्याची शक्यता आहे. डॉक्टर प्रमोद सावंत हे गोव्याचे मुख्यमंत्री आहेच खरे, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे बॉर्डरची गावं आहेत त्या गावामध्ये डॉक्टर प्रमोद सावंत यांचा शब्द खूप मोठ्या प्रमाणात चालतो. मागच्या विधानसभेत तुम्ही स्वतः प्रचारात सहभागी झाला होता. या निवडणुकीकडे महाराष्ट्रातल्या, गोव्यातल्या तर आहेच आणि गोव्यात तुम्ही ज्या पद्धतीनं सध्या तयारी सुरू केलेली आहे त्याचे निकाल तर स्पष्ट दिसणारच आहेत, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपला मदत करण्यासाठी तुमचं काय सहकार्य असेल? पार्टीने ज्यावेळी जे काम सांगितलेलं आहे ते सातत्याने आम्ही केलेलं आहे. त्यामुळे जर पार्टीने सांगितलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रचारासाठी यायला पाहिजे तर नक्कीच मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रचाराला तयार आहे. ते पार्टीवरती डिपेंड आहे कुठं कुणाला पाठवायचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. Today, we keeping us combat ready are our repair yards, technical agencies and weapon depots.
Our strength lies in our focus on safety and continual training in harbour and at sea. Binding the crew is their cohesiveness and camaraderie. The novel Agnipath scheme and rapid induction of modern platforms in the last 9 years have transformed us into a future-proof Navy. As we surge ahead, we pay tribute to the spirit of Swarajya through Op Demo 23. Come, see the action. Hands to action session. Hands to action session. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. महात्मा फुले जन आरोग्य योजना ही जीएमसी प्रमाणे गोव्यातील खासगी रुग्णालयात लागू होण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सांगितलंय. पाहूयात. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा सिंधुदुर्ग गोव्यावरती खूप निर्भर आहे. त्या दृष्टीने जर बघितलं तर सिंधुदुर्गातल्या लोकांना तिथल्या काही हॉस्पिटल्समध्ये इथली जी योजना आहे महात्मा फुले ती जर कार्यान्वित करून जर मिळाली तर त्याचा खूप ज्योतिबा फायदा होऊ महात्मा शकतो. फुले याचं कार्ड गोवा मेडिकल कॉलेजमध्ये पण इम्प्लिमेंट होतं आहे. आता यापुढं गोव्यामधल्या बाकीच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येही ते इम्प्लिमेंट व्हावं, म्हणजे जन आरोग्य कार्ड माननीय प्रधानमंत्री मोदीचं आणि इथलं महात्मा ज्योतिबा फुले हे कार्ड त्या ठिकाणी सगळ्या प्रायव्हेटमध्येही इम्प्लिमेंट व्हावं यासाठी माझे स्वतःचे प्रयत्न असतात. प्रायव्हेट हॉस्पिटलकडे सगळ्यांकडे बोलून म्हणजे त्याचा फायदा सगळ्यांसाठी होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. म्हादई प्रश्नी गोव्याची लीगल टीम स्ट्रॉंगपणे काम करत असून विजय आपलाच होईल असा विश्वास गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सांगितलाय. पाहूयात. म्हादई प्रश्नावरती आम्ही खूप स्ट्रॉंग आहोत आणि म्हादईची लढाई आम्ही जिंकू याची मी खात्री आहे. कारण आमची लिगल टीम ही पूर्णतः सुप्रीम कोर्ट आणि त्याचे सगळे ॲडव्होकेट्स दिल्लीमध्ये काल होते, पण काल डेट नाही लागली. परत एकदा डेट पोस्टपोन झाली. निश्चितरित्या म्हादई प्रश्नी आपला महाराष्ट्र पण आम्हाला सहकार्य करेल त्याची अपेक्षा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तुमच्यासारख्या युवा नेतृत्वाची गरज आज आहे अशा शुभेच्छा सावंतवाडी राजघराण्याचे राजेसाहेब खेम सावंत भोसले यांनी दिल्यात. पाहूयात. आम्हाला सर्वांना या सावंत भोसले परिवारांना गौरव आहे की आमच्यापैकी एक मोठ्या पदावर पोहोचण्यास आणि पण दुसरं राज्य म्हणू शकत पण नाही का, म्हणजे जे भागातून ते निवडून येतात तो एका काळी संस्थानाचा भाग होता सावंतवाडीचा, आणि हीच भवानी जे दर्शनासाठी आले ते त्याच भवानी ते सगळ्या गावांचे गोव्यामधले पण जवळजवळ सगळे मिळून आपल्या देवगडपर्यंत 365 गावांचे मुख्याधिकारी आहे. आणि त्या निमित्ताने कुठल्या परिस्थितीमध्ये या आपल्या गावात या भवानीकडे, आणि भवानी म्हणजे परत सावंत भोसले आणि सगळ्या परिसरातल्या सगळ्या संस्थांची एक जागृत शक्ती आहे. आणि त्या निवेदन तरी आणि वर्ड घेणारी होती. कुठं पण तरी चुकलं असतं नाही झालं असतं, पण कुठल्या पण परिस्थितीत त्यांना ती तिथं आणली गेली. आपली व्यक्ती जी आपल्या परिसरात सावंत भोसलेंचे
खानदानमधले एक मुख्यमंत्रीची पद घेऊन इथं आज पोचले, त्याची भेट गाठ घालून आम्हाला सर्वांना आनंद होतोय. अनेक 2 टर्म झाले त्याचे त्यांचे, पण त्याला आणि पुढं प्रगतीचं करायचंय प्रयत्न होता आणि असं करत जावं. आणि कधीतरी पण चान्स मिळाला वरती दिल्लीकडे जायला, तो पण नाही मोठ्या प्रकारे देशाचा भला होतोय, देशाची उन्नती होतीये. नाव फक्त कमायला नाही, पण देशाची उन्नती झाली पाहिजे. कुठल्या परिस्थितीत आता देश एक झालं पाहिजे आणि एक राहिलं पाहिजे. हे तुटाबिटामुळे आपलं संरक्षण देशामध्ये राहत नाही, संरक्षण बाहेर राहत नाही आणि बाकीचे देश लोक बघतात, बाकीचे बाहेरचे देश, आणि त्याचं हे घेतात, ऍडव्हान्टेज घेतात. त्यामुळे आपल्याला कुठलं पण असू पार्टी सोडून काय असं नाही, माणूस म्हणजे भारतीय म्हणजे भारतीय राहायला पाहिजे. तो उद्या खाली पार्टी, पण शेवटी आपली जात धर्माच्या पुढं तो भारतवासीच असला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे आणि अशी आपली संगत झाली पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कुणकेरी येथील श्रीदेवी भावई व श्रीदेवी भवानीचं दर्शन गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी घेतलं. यावेळी ग्रामस्थांकडून त्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं आहे. कुणकेरीत दाखल झाल्यानंतर देवी भावईच्या मंदिरात जात त्यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर गणपती मंदिरात श्री गणेशाला वंदन केलं. त्यानंतर कुणकेरी स्थानिक सल्लागार उपसमितीनं त्यांचं स्वागत केलं. त्यावेळी बोलताना सीएम प्रमोद सावंत यांनी आभार मानले. देवी भावई प्रसन्नला नमस्कार करून आजच्या या स्वागत समारंभाला माझ्याबरोबर उपस्थित असलेले गावचे प्रथम नागरिक सावंत मॅडम, या ठिकाणी आमच्या पार्टीचे नेते राजन तेली साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, व्यासपीठावरती या गावातले असलेले प्रमुख नागरिक बंधू आणि भगिनींनो, सर्वात अगोदर आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. कारण मी काल सांगितलं मी या ठिकाणी येणार आहे म्हणून, आणि भगवानकडे निरोप दिला आणि भगवानने लगेच आपल्या सगळ्यांना मेसेज दिली की स्वागतासाठी आपण सगळेजण या ठिकाणी हजर झाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी सभापती असताना या ठिकाणी आलो होतो, विशेष करून मंदिराच्या स्थापनेसाठी आणि देवीच्या दर्शनासाठी, आणि त्यावेळी तुम्ही उत्साह प्रेम जो दाखवला त्याबद्दल मला परत वाटलं की परत एकदा देवीचं दर्शन घेण्यासाठी मुख्यमंत्री झाल्यानंतर बऱ्याच वेळी निमंत्रण देण्यासाठी गावातले गावकरी, देवस्थानची कमिटी खूप वेळा माझ्याकडे येऊन गेले, पण योगायोग आला नाही. आज तो योगायोग आला आणि त्या निमित्तानं इथं येणं झालं. खूप बरं वाटलं की आपल्या सगळ्यांना भेटून आणि विशेष करून म्हणजे देवी भावईचं दर्शन घेऊन मनाला एकदम प्रसन्न वाटलं. आपल्या सगळ्यांचं प्रेम असंच असून द्या एवढी मी देवीचरणी प्रार्थना करतो. आमचे भारतीय जनता पार्टीचे नवीन जिल्हाध्यक्ष श्री प्रभाकर सावंत यांच्या अध्यक्षतेखाली खूप चांगल्या पद्धतीने कार्य आणि आपल्या सगळ्यांचा त्यांना खूप चांगला प्रतिसाद मिळतो हे बघूनही खूप बरं वाटतं. राजेंद्र साहेब हे या ठिकाणी खूप चांगलं काम करतात. निश्चितरित्या आपण सगळेजण मिळून म्हणजे आपण जे म्हणतो आहे की माननीय मोदीजींचं विजन विकसित भारत हा विकसित करण्यासाठी गावागावामध्ये विकास पोचायला पाहिजे. मी राजन तेली आणि प्रभाकर सावंत या दोघांनाही सांगतो, खरं म्हणजे ही चांगली संधी आहे
या चांगल्या संधीचा फायदा घेऊन आपल्या या पूर्ण कोकणामध्ये विकास होणं गरजेचं आहे आणि तो विकास करून घेण्यासाठी आपण मला वाटतं राज्य सरकारकडून तसे प्रयत्न करावेत आणि या पूर्ण ग्रामीण भागामधला विकास होण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणं गरजेचं आहे. निश्चितरित्या माझ्याकडून मी आपले मुख्यमंत्री असेल किंवा आपले या ठिकाणचे पालकमंत्री असेल यांनाही काही विषय तुम्ही सगळ्यांनी माझ्या कानावरती घातले त्यांना सांगेन. माननीय प्रधानमंत्री 4 तारखेला आपल्या जिल्ह्यामध्ये येतात, त्यांचंही आपण खूप मोठ्या प्रमाणे स्वागत कराल ही मला खात्री आहे. परत एकदा मी जास्त बोलणार नाही आहे, पण खूप बरं वाटलं की एकदम कमी वेळामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी जमलात. विशेष करून पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित राहिले. म्हणजे किशोर नाईक गावकर जे ज्येष्ठ पत्रकार आहेत गोव्यातले, ते कोकण 7 या पेपरला यासाठी लिहितात, ते चॅनलवरती असतात, ते पण या ठिकाणी हजर आहेत. बघून खूप बरं वाटलं की सातत्याने माझं सरनेम सावंत असल्या कारणाने बऱ्याच जणांना मी इथलाच म्हणजे नक्की माझा कुलदेवी पारसे भगवती आहे, पण भावई देवी ही आपण सगळ्या सावंत कुटुंबियांची देवी आहे. त्यामुळे मी या ठिकाणी देवीला नमन करण्यासाठी अवश्य, कारण या गावातली सगळी मंडळी सावंत मंडळी आहे, त्यामुळे सगळ्यांना साहजिकच सावंत सरनेम असल्या कारणाने एक आपुलकी क्रिएट होते, एक आपलेपणा क्रिएट होतो. त्याच आपल्यापणाने तुम्ही मला सगळेजण या ठिकाणी बोलवतात. मलाही बरं वाटतं या ठिकाणी मी देवीचं दर्शन घ्यावं आणि निश्चितरित्या मला वाटतं यासाठी इथं येणं झालं. परतही अशीच संधी येऊ एवढीच इच्छा प्रकट करतो. त्यानंतर सीएमनी सावंत भोसले परिवाराच्या मूळ घरी जात श्रीदेवी कुलस्वामिनी भवानीचं दर्शन घेतलं. देवीला पूजा अभिषेक केला. सावंत भोसले कुटुंबियांसह सावंत भोसले कुलस्वामिनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांचा सत्कार करण्यात आला. राजेसाहेब खेमसावंत भोसले यांनी हा सत्कार केला. या प्रसंगी राजेसाहेब खेमसावंत भोसले, युवराज लखमराजे भोसले, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली, बीकेसी अध्यक्ष अच्युत सावंत भोसले, राजू राऊळ, पंड्या सावंत, माजी सावंतवाडी सभापती प्रमोद सावंत, सरपंच सोनिया सावंत, आंबेगाव सरपंच शिवाजी परब, पोलीस पाटील तानाजी सावंत, विश्राम सावंत, अभिजित सावंत आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023. वेळ दुपारी 3 ते रात्री 9 पर्यंत. स्थळ आरपीडी हायस्कूल, सावंतवाडी, सिंधुदुर्ग. स्टॉल बुकिंग साठी संपर्क 9067 92 77 62. कुणकेरीत आलेल्या गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याकडे भक्तिनिवासासाठीची मागणी श्री कुलस्वामिनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आली. गोव्याचे मुख्यमंत्री आज कुणकेरीमध्ये आले होते आणि श्री सावंत भोसले कुलस्वामिनी प्रतिष्ठानचे कृष्णा सावंत आपल्यासोबत आहेत, जे या प्रतिष्ठानचे सरचिटणीस आहेत. आणि त्यांनी एक गोव्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. ही नेमकी मागणी काय होती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. गोव्याचे मुख्यमंत्री जेव्हा या तुमच्या मुख्य घरामध्ये आले होते, ज्या घरामध्ये देवी भवानीचं वास्तव्य आहे आणि तिथे पूजा अर्चा झाल्यानंतर तुम्ही एक मागणी ही गोव्याच्या मुख्यमंत्र्यांकडे केली, ती नेमकी मागणी काय होती? खरं तर ही जी आम्ही कुलस्वामिनी भक्तनिवासी जी वास्तू इथे उभारतोय ती म्हणजे मुंबईतून आणि अन्य ठिकाणाहून येणारे सावंत भोसले वंशबांधव मंडळी यांना इथे 1-2 दिवस इथे राहायचं आहे आणि इथे राहून कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. त्यांना काही धार्मिक विधी करायचे आहेत, त्यांना पूजा अर्चा करायची आहेत, अशा पद्धतीची त्यांना सेवा करायची आहे. तर त्यांना इथे 1-2 दिवस राहता यावं ह्या नियोजनाकरिता सर्वांच्या मागणीनुसार या सावंत भोसले श्री कुलस्वामिनी प्रतिष्ठान मुंबईच्या ह्या संस्थेने पुढाकार घेतला आणि त्याच वेळेला ह्या देवघरातील सगळी मानकरी मंडळी पुढे आली आणि ती म्हणाली की आमच्या घराच्या बाजूला एक प्लॉट आहे, ती जमीन तुम्ही ताब्यात घ्या आणि तिथे तुम्ही इथे तुमची वास्तू उभारा, जेणेकरून सगळ्या लोकांना त्याचं राहण्यास मदतच होईल. तर आम्ही ठिकठिकाणाहून सर्वसाधारण सगळ्या मंडळींकडून आम्ही एक आर्थिक सहाय्य घेतो आहोत. प्रत्येकजण स्वतःच्या यथाशक्तीने देत आहेत. तर माननीय मुख्यमंत्र्यांकडून आर्थिक पाठबळ मिळावं ते त्यांच्या इच्छेने जे काही असेल ते, जसं आम्ही सर्वांकडेच हात पसरतो, तर त्याकरिताच ते निवेदन होतं. या वास्तूचं बांधकाम
अन्य काही स्वरूपात व्हायचं आहे शिल्लक, ते कोणत्या पद्धतीचं आहे ते एक तपशील त्यांना दिलेला आहे आणि नक्कीच ते आमच्या ह्या मागणीचा विचार करतील आणि त्यांनी तसं सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. नक्कीच त्यांनी त्या भक्तनिवासाची पाहणी सुद्धा केली, तिथे भेट दिली. काय सांगाल, तुम्ही जी मागणी केली गोव्याच्या मुख्यमंत्र्यांचा कसा प्रतिसाद आहे? गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही यापूर्वी देखील भेटलो होतो त्यांचा सत्कार करण्यासाठी. त्यावेळेला काय ह्या मागणीचं नियोजन नव्हतं, पण आम्ही प्रत्येकाकडे आमच्यातल्या वंशबांधव, सावंत भोसले वंशबांधव मंडळीची छोटी मोठी आम्ही प्रत्येकाकडे अप्रोच होतो. प्रत्येकाला ह्या वास्तूची माहिती आहे आणि ते त्यांच्या काय म्हणतो ते यथाशक्ती त्यांनी मदत करावी एवढीच आमची मागणी आहे. पण तपशील त्यांना देणं हे आमचं काम होतं, म्हणून ते आम्ही निवेदनाद्वारे दिलेलं आहे. नक्कीच सावंत भोसले श्री कुलस्वामी प्रतिष्ठानच्या माध्यमातून कुणकेरीमध्ये जे भक्तनिवास आहे त्याच्यासाठी गोव्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे. कुणकेरी हे गाव हुडोत्सवामुळे संपूर्ण जगाच्या नकाशावर आलेलं आहे. मोठा उत्सव हा हुडोत्सवाचा कुणकेरीमध्ये होतो. भवानी देवीचा जो गोंधळाचा कार्यक्रम आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणात होतो आणि संपूर्ण सावंत भोसले जे संपूर्ण जगभरात आहेत त्यांचं कुलदैवत हे या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे त्या भक्तनिवासासाठी सहकार्य करण्याची मागणी जी आहे किंवा जे आव्हान आहे ते सावंत भोसले कुटुंबियांकडनं प्रमोद सावंत यांच्याकडे करण्यात आलं होतं आणि त्याला चांगला असा प्रतिसाद हा डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दिलेला पाहायला मिळतोय. साहिल बागवेसह विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, कुणकेरी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी युवराज लखमराजे भोसले यांच्या कामाचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी उपस्थित राजेसाहेब खेमसावंत भोसले व युवराज लखमराजे भोसलेंशी साधलेला संवाद. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी कुणकेरीमध्ये आत्ताच भेट दिली आहे. भवानी देवीचं त्यांनी दर्शन घेतलं. आपण ज्या ठिकाणी आहोत सावंत भोसलेंची देवी भवानी देवी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण आहोत. प्रमोद सावंत यांच्या हस्ते आत्ताच देवीची पूजा झाली, गारणं घातलं गेलं. सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब या ठिकाणी आपण पाहतोय खेमसावंत भोसले इथे उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते प्रमोदजी सावंत यांचा जाहीर सत्कार या ठिकाणी करण्यात आला. युवराज लखमराजे सुद्धा आहेत आणि यात सावंत भोसले घराण्यातले सावंत काका सुद्धा आपल्यासोबत आहेत. राजेसाहेब, तुमच्या हस्ते आता डॉक्टर प्रमोदजी सावंत यांचा सन्मान झाला. आपण म्हटलं की जर भविष्यात देशाचं नेतृत्व करायची संधी त्यांना मिळाली तर ती सोडू नका, काय सांगा? नाही म्हणजे काय, शेवटी असे लोक आपल्याला पुढं पाहिजे जाणारे, जे तरुण पण आहेत आणि कामं करून घेणारे. नुसतं तिथं जागेवर बसून असं नको आहेत आपल्याला देशाला. आपल्याला पैसे काय कामं दिले, समजा पार्टी असेल देशाच्या वतीने देशाबद्दल, देशाच्या प्रगतीबद्दल, देशाच्या संरक्षणाबद्दल हे आपले पुढं फार महत्त्वाचं होणार आहे आणि हे राहिलं पाहिजे. आणि ह्या म्हणजे डोक्यांमध्ये म्हणजे जे आम्ही निवडून देतो त्यांना समजलं पाहिजे की ते आमच्या रक्षासाठी, आमच्या देशाच्या विकासासाठी, आमच्या विकासासाठी करतात आहेत, म्हणून आम्ही त्यांना निवडून देतो. असं नाही की ते निवडून त्यांच्या बळामध्ये येतात. निवडून देतो लोकशाही, आणि लोकशाहीचं तुम्हाला कर्तव्य आहे तुमची, हे लोकशाहीचं देखभाल करणं, अशी माझी इच्छा आहे. की जर गेले पण तिकडवरती त्यांना मिळाला चान्स आणि देशाने समजून घेतलं की त्यांना भविष्य आहे तिथं, का नाही, त्यांच्या अवलंबून आहे. पण त्याला वाटलं की इथं खालीच बरं असेल तर ते वेगळं आहे. पण वरती गेलं आणि वरती त्यांनी प्रगतीच्या दृष्टीने पुरं देशासाठी केलं. नुसतं नाम कमवणं नाही, पण देशाचं नाव पण आपल्या जगात आणि देशाचं भविष्य पण मोठं होईल का, अशी. युवराज सुद्धा सोबत आहेत आणि युवराजांच्या कामाचं प्रमोद सावंत यांनी कौतुक केलं. वडील म्हणून काय वाटतं? असं नाही, एक सांगण्यात आलंय तुम्हाला की माझे वडील शिवरामराजे पण एका काळी 5 टर्म्स म्हणजे जवळ 25 वर्ष आमदार होतेच आणि त्यांनी न काय घेण्याचं जितकं त्यांना त्यांच्या बळजबरीने त्यांच्या मध्ये ताकद होती त्या टायमाला, कामं करून घ्यायचे, रस्ते बांधण्याचे तुमच्या ह्या विकासासाठी, जितकं त्यांनी प्रयत्न केला आणि सबंध जीवनदान त्यांनी त्या आपल्या लोकांसाठी दिले. स्वतः आमच्या घराण्याला पण बघितलं नाही त्यांनी की आमचा विकास होऊ, पण लोकांचा इथं विकास येऊ, लोकांना येणं जाणं, त्यांचं शहरामध्ये जाणं, पुढं शिक्षण, हे सगळं त्यांनी बघण्यात त्यांचे आलं होतं.
आणि प्रयत्न भरपूर केले त्यांनी. झालं नसेल जितकं पाहिजे होतं, पण जितकं त्यांनी प्रयत्न केलं होतं तो पण मला वाटतं की नाराज नाही झाले आणि न नाराज पण नाही झाले ते. आणि असंच मला झालं नाही की मला तेवढा वेळ देण्यात माझ्या ह्याच्यात नसेल, परंतु माझ्या मुलगा माझा चिरंजीव युवराज लखम सावंत स्वतःची इच्छा म्हणून आजकाल राजकारणामध्ये गेलेत. पार्टीचा काही प्रश्न नाही आहे, पार्टीचं वेगळे असतात, पार्टीचा प्रश्न आपण शेवटी लोकशाहीचं करणार आहे. आणि तिथं जो पार्टी नाही तर ज्या आपण पोझिशनमध्ये जाणार त्या पोझिशननी आपल्यासाठी, आपल्या लोकांसाठी, आपल्या पाठिंबा देणाऱ्या लोकांसाठी त्यांचं तरी कामं झाले पाहिजेत कुठून तरी. नाही तर काय होणार, पुढं जाण्याचं आपले पण स्वतःची कामं होत नाहीत, पुढच्याची कामं होत नाही. आणि आपल्या नवीन जनरेशनला पण ढकललं पाहिजे पुढं, जिथं त्यांना कुठं पुश मिळेल धंद्यामध्ये, न धंद्यामध्ये, नोकऱ्यांमध्ये. नोकऱ्या काय सगळ्यांना देऊ शकत नाही, पण स्वतःचे धंदे कुठे छोटे मोठे मिळून करू शकतात. असं काहीतरी विकासाचं दिशेने बघायला पाहिजे. आणि हे माझी इच्छा आहे की हे त्या दिशेने बघू शकतील का. एनर्जी आहे त्यांच्याकडे आणि त्यांचा दृष्टिकोन त्यांच्या मनापासून मला दिसतोय की तो चित्र त्यांच्या पुढे आहे आणि ते करायला बघणारच कुठल्या जवळ या आपल्या परिसरात. नक्कीच युवराज लखमराजे सुद्धा आपल्यासोबत आहेत. युवराज, अगदी डॉक्टर प्रमोद सावंत यांनी कौतुक केलंच, पण आता वडिलांची एक थाप आणि एक आधार जो नेहमी पाठीशी असावा लागतो तो या ठिकाणी दिसतोय. काय सांगाल दोन्हींच्या प्रतिक्रियेबद्दल? कशाचं? त्या दोघांच्या प्रतिक्रियेबद्दल. नाही, आता पहिलं पण माझं खरंच म्हणजे पहिलं इच्छा नव्हती राजकारणामध्ये जायचं, पण मी केव्हा इथं आलो आणि मी बघितली की काय परिस्थिती होती, विकास कामं कुठं होते, तर मला वाटलं त्याच्यामध्ये आपल्याला भाग घ्यायला पाहिजे. कशाला, आम्ही भरपूर फिरलो आहे आणि आपण भरपूर काय काय लोकांसाठी कामं केले आहे, पण आपल्या लोकांसाठी कामं करणं तो महत्त्वाचं आहे. तर त्या दृष्टीने राजेसाहेब म्हटले आणि आपले गोवाचे मुख्यमंत्री पण म्हटले, डॉक्टर प्रमोद सावंतनी म्हटलं की असं त्यांनी दखल घेतलं, त्याच्याबद्दल आम्ही काम करतो आहे. आम्ही त्यांच्या लिडरशिपच्या खाली, म्हणजे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लिडरशिपच्या खाली, त्यांच्या विचाराखाली आपण काम करतो आणि त्या पद्धतीने आपण पुढं जातो आहे. म्हणून आम्ही ह्या पक्षामध्ये पण आलो. त्यानिमित्ताने कशाला आपले विचार जुळतात आणि आपण त्या दिशेने आपण विकास कामं करू शकतो, त्याच्यासाठी मी प्रयत्न करतोच आहे. नक्कीच आपण पाहिलं याच ठिकाणी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे आले होते आणि त्यांनी युवराज लखमराजे भोसले यांच्या कामाचं सुद्धा कौतुक केलं होतं. या ठिकाणी पाहिलं राजेसाहेब खेम सावंत भोसले यांनी सुद्धा युवराजांच्या या कामाची दखल घेत त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिलेली पाहायला मिळते. तसंच डॉक्टर प्रमोदजी सावंत जे गोव्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना जर भविष्यात देशाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली तर ती संधी त्यांनी सोडू नये, अशा पद्धतीचं आवाहन सुद्धा राजेसाहेब खेम सावंत भोसले यांनी या ठिकाणी केलेलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, कुणकेरी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा.
बहुसंख्य जे सिंधुदुर्गवासी आहे त्यामुळे मालवणात फार मोठे म्हणजे मोलाचं कुठून आला तुम्ही या पाहण्यासाठी? आम्ही कोल्हापूरवरून आलोय. खास ही वायुसेनेची प्रात्यक्षिक बघावी म्हणून आम्ही कोल्हापूरवरून येत आहोत. दिन आहे. मालवण आणि सिंधुदुर्गवासीसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. खास गाडीवरून आला निश्चितच. बहुसंख्य जे आपण बघतो आहोत, किती जे बहुसंख्य जे नागरिक आहेत ते या समुद्रकिनारी जे ह्या समुद्रकिनारी आपण पाहतो आहोत की खूप मोठी ज्या लांबच्या लांब इथे रांगा लागल्यात. त्या बाजूला देखील अशाच पद्धतीने जे नागरिक आहेत हे जे प्रात्यक्षिक कवायत पाहण्यासाठी हजर झालेले आहेत. आणि रोज कालपासून हे सुरू झालेलं आहे प्रात्यक्षिक. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. बैठेंगे फिर स्पीच होगा एमसी का, फिर प्रधानमंत्री हे 4 तारखेला देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होतं आहे आणि ही आपल्या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी अभिमानाची बाब आहे. आणि नेव्ही डे पण सिंधुदुर्गामध्ये यावर्षीचा साजरा होतो आहे. हे देखील एक आपल्या महाराष्ट्राचं एक भूषण आहे आणि त्याला प्रधानमंत्री स्वतः उपस्थित राहत आहेत. त्यामुळे सगळं शासन पूर्ण या ठिकाणी काम करतं आहे. आता आपण पाहिलं की इथली जी तयारी आहे ही तयारी 2 महिन्यामध्ये एवढी मोठी सर्व जय्यत तयारी केली आहे आणि पुतळ्याचं पण काम जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेही पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे एक हा कार्यक्रम जो होणारा 4 तारखेला हा नौसेना दिन जो आहे तो आपल्या राज्यात होतो. आतापर्यंत हा दिल्लीत व्हायचा आणि आता हा राज्यात होतो. छत्रपती शिवाजी महाराजांना एक म्हणजे मोठं हे विनम्र अभिवादन आहे. कारण शिवाजी महाराज देखील आरमारचे जनक होते. त्यांनी हे आरमार सुरू केलं आणि त्याची दखल घेऊन प्रधानमंत्री महोदयांनी आणि नेव्हीने आज आपल्या
महाराष्ट्रामध्ये आणि सिंधुदुर्गात या ठिकाणी हा नौसेना दिन साजरा करण्याचा जो काही निर्णय घेतला त्याबद्दल आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना मी मनापासून त्यांचे आभार मानतो. आणि त्याचबरोबर आपल्या नेव्हीच्या ध्वजावर देखील शिवमुद्रा जी आहे ही देखील त्यांनी मागच्या वेळेस तो निर्णय घेतला. एक तर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं एक त्यांची दैवी कृपा आहे आणि हा कार्यक्रम देखील त्यासाठी मी मंत्री महोदयांचं, आमदारांचं, खासदारांचं आणि आपल्या जे अधिकारी शासन आहे सर्व टीम जे या ठिकाणी काम करते. भारतीय नौदल दिन हा 4 डिसेंबर रोजी आहे आणि 4 डिसेंबर रोजी हा साजरा होणारा नौदल दिन सिंधुदुर्गामध्ये मालवण तालुक्यामध्ये मालवणवासियांचे हे भाग्यच आहे, कारण जगाच्या नकाशावर आता मालवण तालुका पोहोचणार आहे. आणि याच 4 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येथे जो 28 फुटी छत्रपती शिवाजी महाराजांचा उंच पुतळा आहे, तलवारधारी पुतळा आहे, तो पाहायला मिळणार आहे. आणि जगाच्या इतिहासामध्ये मालवण राजकोटचं नाव इथे घेतलं जाणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, नेव्ही असेल, महसूल विभाग असेल किंवा सर्व अन्य जे प्रशासन आहे यांनी ही चांगली तयारी केली होती. यासाठी आज स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येथे येऊन राजकोट किल्ल्यावर पाहणी केली. कशा पद्धतीचं नियोजन चालू आहे, काम कसं चालू आहे, येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत अजयकुमार सरवगोड आहेत, यांच्याशी देखील चर्चा केली. कशा पद्धतीने नियोजन सुरू आहे ते त्यांनी त्यांच्यासमोर मांडलं. मुख्यमंत्री यांनी सांगितलं की दिलसे काम करत असेल तर निश्चितच ते चांगलं होतं, असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. आणि पूर्ण जे प्रशासन आहे ते चांगलं काम करत असून हे 4 डिसेंबरला होणारा नौदल जो दिन आहे तो चांगला येथे होणार आहे आणि प्रत्येक सिंधुदुर्गवासियांच्या आणि कोकणवासियांच्या तो आठवणीत राहील एवढं येथे नियोजन खूप उत्कृष्ट आहे. सायंकाळच्या सत्रात नौदल नेव्हीच्या माध्यमातून येथे जे प्रशिक्षण होत आहे ते देखील आपण पाहत आहोत कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून. सर्व अपडेट जी मालवणमधली आपण आपल्याला देणार आहोत 4 डिसेंबरपर्यंत. सध्याच्या परिस्थितीत आपण बघितलं की आज येथे मालवण येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत रवींद्र फाटक आहेत, त्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत आहेत, शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे देखील उपस्थित. आणि या सर्वांनी हे जो आहे तो आढावा घेतला आहे, ते कामाचा आढावा घेतला आणि चांगल्या प्रकारे काम होत असल्याची आशा व्यक्त केलेली आहे आणि भविष्यातही चांगलं काम होईल. तशाच पद्धतीने 4 डिसेंबर होणारा जो नौदल दिन आहे तो उत्कृष्ट पार पाडण्याचा आपले सर्वतोपरी प्रयत्न आहेत. ज्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे येतील आणि त्यांच्या हस्ते ह्या राजकोट किल्ल्यावरचं जे अनावर आहे ते त्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत असल्याचं देखील येथे समजत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आई येस. ब क कणीदार, ख खमंग, ग गोकुळ तू. अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप. 4 तारखेला देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होतं आहे. आणि ही आपल्या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी अभिमानाची बाब आहे. आणि नेव्ही डे पण सिंधुदुर्गामध्ये यावर्षीचा साजरा होतो आहे. हे देखील एक आपल्या महाराष्ट्राचं एक भूषण आहे आणि त्याला प्रधानमंत्री स्वतः उपस्थित राहत आहेत. त्यामुळे सगळं शासन पूर्ण या ठिकाणी काम करतं आहे. आता आपण पाहिलं की इथली जी तयारी आहे ही तयारी 2 महिन्यामध्ये एवढी मोठी सर्व जय्यत तयारी केली आहे. आणि पुतळ्याचं पण काम जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेही पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे एक हा कार्यक्रम जो होणारा 4 तारखेचा नेव्ही डे हा नौसेना दिन जो आहे तो आपल्या राज्यात होतो आहे. आतापर्यंत हा दिल्लीत व्हायचा आणि आता हा राज्यात होतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आई येस. ब बदक. क
कणीदार ख ख खमंग ग ग हा अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. भवानीची पूजा करण्याचा जो मान दिला त्याबद्दल ऋणी आहे. सभापती म्हणून आलो तेव्हा त्यांची भेट झाली होती. सभापती असताना मुख्य पद मिळावं अशी मागणी सर्वांनी केली होती. आज मुख्यमंत्री म्हणून आज मी कुणकेरीत आलोय. तुमच्या प्रेमाबद्दल मी आभार व्यक्त करतो. राज्याचा व देशाच्या विकासासाठी काम करत राहू. नरेंद्र मोदी यांच्या विजनरी नेतृत्वाखाली काम करत राहू. विकसित भारतासाठी सर्वजण एकत्र येऊ असं मत मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी व्यक्त केलं आहे. देवी भावई प्रसन्नला नमस्कार करून आजच्या या स्वागत समारंभाला माझ्याबरोबर उपस्थित असलेले गावचे प्रथम नागरिक सावंत मॅडम, या ठिकाणी आमच्या पार्टीचे नेते राजन तेली साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, व्यासपीठावरती या गावातले असलेले प्रमुख नागरिक बंधू आणि भगिनीनो, सर्वात अगोदर आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. कारण मी काल सांगितलं मी या ठिकाणी येणार आहे म्हणून, आणि भगवानकडे निरोप दिला आणि भगवानने लगेच आपल्या सगळ्यांना मेसेज दिली की स्वागतासाठी आपण सगळेजण या ठिकाणी हजर झाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी सभापती असताना या ठिकाणी आलो होतो, विशेष करून मंदिराच्या स्थापनेसाठी आणि देवीच्या दर्शनासाठी, आणि त्यावेळी तुम्ही उत्साह प्रेम जो दाखवला त्याबद्दल मला परत वाटलं की परत एकदा देवीचं दर्शन घेण्यासाठी मुख्यमंत्री झाल्यानंतर बऱ्याच वेळी निमंत्रण देण्यासाठी गावातले गावकरी, देवस्थानची कमिटी खूप वेळा माझ्याकडे येऊन गेले, पण योगायोग आला नाही. आज तो योगायोग आला आणि त्या निमित्तानं इथं येणं झालं. खूप बरं वाटलं की आपल्या सगळ्यांना भेटून आणि विशेष करून म्हणजे देवी भावईचं दर्शन घेऊन मनाला एकदम प्रसन्न वाटलं. आपल्या सगळ्यांचं प्रेम असंच असून द्या एवढी मी देवीचरणी प्रार्थना करतो. आमचे भारतीय जनता पार्टीचे नवीन जिल्हाध्यक्ष श्री प्रभाकर सावंत यांच्या अध्यक्षतेखाली खूप चांगल्या पद्धतीने कार्य आणि आपल्या सगळ्यांचा त्यांना खूप चांगला प्रतिसाद मिळतो हे बघूनही खूप बरं वाटतं. राजेंद्र साहेब हे या ठिकाणी खूप चांगलं काम करतात. निश्चितरित्या आपण सगळेजण मिळून म्हणजे आपण जे म्हणतोय की माननीय मोदीजींचं विजन विकसित भारत हा विकसित करण्यासाठी गावागावामध्ये विकास पोहोचायला पाहिजे. मी राजेंद्र तेली आणि प्रभाकर सावंत या दोघांनाही सांगतो, खरं म्हणजे ही चांगली संधी आहे. त्या चांगल्या संधीचा फायदा घेऊन आपल्या या पूर्ण कोकणामध्ये विकास होणं गरजेचं आहे आणि तो विकास करून घेण्यासाठी आपण मला वाटतं राज्य सरकारकडून तसे प्रयत्न करावेत आणि या पूर्ण ग्रामीण भागामधला विकास होण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणं गरजेचं आहे. निश्चितरित्या माझ्याकडून मी आपले मुख्यमंत्री असेल किंवा आपले या ठिकाणचे पालकमंत्री असेल यांनाही काही विषय तुम्ही सगळ्यांनी माझ्या कानावरती घातले त्यांना सांगेन. माननीय प्रधानमंत्री 4 तारखेला आपल्या जिल्ह्यामध्ये येतात, त्यांचंही आपण खूप मोठ्या प्रमाणे स्वागत कराल ही मला खात्री आहे. परत एकदा मी जास्त बोलणार नाही आहे, पण खूप बरं वाटलं की एकदम कमी वेळामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी जमलात. विशेष करून पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित राहिले. आमचे किशोर नाईक गावकर जे ज्येष्ठ पत्रकार आहेत गोव्यातले, ते कोकण 7 या पेपरला यासाठी लिहितात, ते चॅनलवरती असतात, ते पण या ठिकाणी हजर आहेत. बघून खूप बरं वाटलं की सातत्याने माझं सरनेम सावंत असल्या कारणाने बऱ्याच जणांना मी इथलाच आहे. म्हणजे नक्की माझं कुलदेवी पारसे भगवती आहे, पण भावई देवी ही आपण सगळ्या सावंत कुटुंबियांची देवी आहे. त्यामुळे मी या ठिकाणी देवीला नमन करण्यासाठी अवश्य, कारण या गावातली सगळी मंडळी सावंत मंडळी आहेत, त्यामुळे सगळ्यांना साहजिकच सावंत सरनेम असल्या कारणाने एक आपुलकी क्रिएट होते, एक आपलेपणा क्रिएट होते. त्याच आपल्यापणाने तुम्ही मला सगळेजण या ठिकाणी बोलवतात. मलाही बरं वाटतं या ठिकाणी मी देवीचं दर्शन घ्यावं आणि निश्चितरित्या मला वाटतं यासाठी इथं येणं झालं. परतही अशीच संधी येऊ एवढीच इच्छा प्रकट करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता पाहूया सविस्तर बातम्या. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. भावई भवानी चरणी गोव्याचे मुख्यमंत्री नतमस्तक. हे शिवरायांना अभिवादन.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मालवणात आणि सिंधुदुर्ग आणि गोव्याचं नातं असंच कायम राहो, डॉक्टर प्रमोद सावंत यांचं प्रतिपादन. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.